मी पण येऊ का तिकडे? सुकवायचे, सुकून सुकून ठेवल्या होत्या जमा करून. लहान मुलं असतील तर बघा टॅमॅटो खायला कंटाळा करतात. यात जर का शेंगाची शेंग असते ना अजून टेस्टी लागली असते. त्याच्यामुळे तो माझ्यावर रागावलेला आहे आणि कोपऱ्यात जाऊन तिथे झोपलेला आहे. चला वाग्या शेरू, चला या इथे, चला ये वाग्या ये. चला आपले कामं कधीच चालू झालेत. समोर ना लाकडं तोडतात कुणालचे बाबा, ते घ्यायचेच जरा, म्हणजे सुकी लाकडं तिथं भरपूर पडलेली आहेत. काल लक्ष गेलं म्हणून ते म्हणाले की पटकन काढून घेऊया म्हणजे आपल्याला वापरायला होतील. तो बघा कुणाल पण चालला आहे आणि कुणालची की नाही सुट्टी आहे आता 4 दिवस, त्याच्यामुळे तो आहे हाताशी. कुठे मी कुठे इथे उभी राहू चिऱ्यांवरती? हां चालेल. हां चला आता हे जरा लाकडं घेते. आवाज घुमतोय बघ कसा. मी पण येऊ का तिकडे? काटे आहेत. ते पुढच्या साईडला पण भरपूर तिथं पडलेली. ही मोठी तोडायला काय होती ना, मोठी बाहेर ठेव ना, कशाला आत घेतली. आणि पाऊस आला तर भिजते सगळे, भिजते एवढी सुकी लागते. हा नाही मी तोडली तशी. हा ते आहेत त्याचे तू कुठे करतो, 2-3 होते. हे काय पेटतंय चांगलं म्हणून म्हटलं घेऊन आलो ना. हां म्हटलं बघूया, ते लोक उचलत नाही. खैराचे म्हणजे काटे असतात म्हणून? काटे असतात म्हणजे वरती सालपट नव्हती. साल तिथे पडली, आणायची ना साल. त्या शिरांजवळ भरपूर आहे. थोडी आहे ती आग लावायला तरी चांगलं, साल उपयोगी पडतात. तेव्हा हा पण हे खैर असतं ना, खैर त्याचं हे लाकडू आहे. ह्याचा काही उपयोग होत नाही काय बारक्या ह्याचा? कसं पेट हां लगेच पेटलं का. काटेरी असतं ना तर कोण हात लावत नाही. चला पाणी पण तापलंय, कोणाला घ्यायचं आंघोळीला तर घ्या. हा लाकूड मी काढून टाकते, आता गरमी आहे जास्त, गरम पाणी करून काय उपयोग नाही. चांगलं आहे पण हे सरसरीत जळते. काटे काढून ठेवायचे. वासच आला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी की नाही मिरच्या आहेत ना, सुक्या मिरच्या, त्या जरा मोडायला घेत होते. हे आपल्या घरच्याच मिरच्या आहेत. मला आठवण झाली मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये मला कमेंट होत्या, ऐकलं का? 1 मिनटं मी बोलायला गेलं ना का आमच्याकडे सुरुवात होते. म्हणजे मला वाटतं कोलंबी मसाला रेसिपी बघा टाकली होती रविवारी, मी केली होती ना, सोमवारी टाकला होता व्हिडिओ. त्यावेळेस बऱ्याच कमेंट होत्या की ताई तुम्ही मसाला कोणता वापरता. आणि त्याच्या आधी पण मी 1-2 वेळा दाखवली ना नॉनव्हेज रेसिपी, तेव्हा पण मला कमेंट आल्या होत्या की मसाला कोणता वापरता म्हणून. तर मसाला माझा डीमार्टचा असतो, म्हणजे मच्छीमध्ये मी तो नाही वापरत. मच्छीमध्ये मी सुकी मिरची बघा असते ती वापरते. आणि जे कोलंबी मसाला केला होता ना त्याशी, त्यात मी डीमार्टचा मसाला येतो, मिरची पावडर असते नॉर्मल, तीच मी आणते आणि त्याचाच वापर करते. रंग छान येतो म्हणून त्यांच्या कमेंट होत्या. तर रंग तुम्हाला मी बऱ्याच वेळा आणि जेव्हा जेव्हा पण रेसिपी दाखवते ना त्यात मी शेअर केलेलं आहे. फोडणी जेव्हा आपण देतो ना तेव्हा त्यात मसाला टाकायचा, थोडासा गॅस जरा स्लो ठेवायचा. म्हणजे समजा कांदा असेल, लसूण, जे काय तुम्ही वापराल ते अगोदर मसाला टाकायचा, हळद टाकायची नाही. जर का तुम्ही हळद टाकलात फोडणीमध्ये तर रंग लाल भडक येत नाही, त्यामुळे हळद नंतरला मागून टाकलं तरी चालून जाते. आणि स्लो गॅसवरती तो मसाला हलका असा परतून घ्यायचा फोडणीमध्ये आणि मग तसं वरती छान अशी तवंग येते. बघा तुम्ही ट्राय करून. तुम्हाला मी आता मिरच्या दाखवते कारण त्या आपल्या घरच्या मिरच्या आहेत, त्या आता मी मोडून आहे ना जरा उन्हामध्ये सुकत घालते. मिरच्या थोड्याशा आहेत त्याच्या म्हटलं मसाला करून घेऊया. मला लक्षात आलं माझ्या भरपूर, म्हणजे मला वाटतं किती किलो असेल, 1-2 किलो असतील ना मिरच्या. जरा परत दे ना आतनं. आणि आज वांगी पण निघालेत घरची, ती पण तुम्हाला मी दाखवते.
म्हणजे सकाळी सकाळी म्हटलं केलं बरं बघा, ऊन येईल ना सुकतील ना जराशा. ही बघा ही इतकी वांगी आज निघालेत. आणि हा बघा हा वास काढत काय करते आई. ह्या बघा ह्या आपल्या घरच्या मिरच्या आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा मी मिरच्या काढायची ना अशा लाल वगैरे आणि मग सुकवायचे, सुकून सुकून ठेवल्या होत्या जमा करून. आणि अजून इथे पण आहेत. बघा ह्या वेगळ्या आहेत, पण ह्या तिखट मिरची आहे ही. आता ह्याचं नाव मला माहिती नाही. आणि ही बेडगी मिरची असते ना, ही बेडगी मिरची आहे, तिखट पण असते आणि ह्याचा रंग पण छान होतो. तर मच्छीमध्ये मी की नाही ही मिरची मी वापरते. तुम्हाला मी जेव्हा रेसिपीवर दाखवते ना, आता बांगड्याचं तिखलं वगैरे असं वेगवेगळे प्रकार बघा दाखवलेले आहेत बऱ्याच वेळा. तर ही मिरची मी टाकते, भिजवून टाकते, त्याच्यामुळे ह्याचा रंग पण छान येतो आणि तिखटपणा पण भरपूर असतो या मिरचीला. बघा तुम्ही ही मिरची वापरून. चला आता हे जरा देठं मोडते आणि जरा उन्हामध्ये ना सुकत घालते. आणि नंतरला चक्कीवरती बघूया होईल का, होईल चक्कीवरती. बघूया, प्रयत्न करून बघूया. बाहेर घ्यायला लागेल जरा. कुठे बाहेर? हां इथे ठेवूया नंतरला बाहेर ह्या साईडला इथे. म्हणून तर ते बोर्ड बघा बनवून घेतले. कुणालचे बाबा आता दमून आलेत, लाकडं तोडून आले ना. ही बघा हे एवढी थप्पी ना लाकडांची, वरची जी मोठी मोठी दिसतात ती, आणि ते उभे केलेले आहेत ती. म्हणजे एक 10-15 मिनटं काढले तरी पण एवढी लाकडं मिळाली, बस झाली इतकी. तर गरम मसाल्याविषयी मला कमेंट होता की गरम मसाला म्हणजे मी कोणता वापरते. तर गरम मसाला पण माझा घरचाच असतो. गरम मसाला म्हणजे जास्त आमच्याकडे खात नाही, म्हणजे आवडतच नाही आम्हाला गरम मसाला, त्याच्यामुळे खूप कमी प्रमाणात वापरला जातो. रेडीमेड पॅकेट बघा मिळतात. रेडीमेड म्हणजे अख्खा मसाला बघा तो तयार केलेला असतो बघा, एकत्र मिक्स तसा आणला जातो आमच्याकडे. आणि तो मग मी हलकासा भाजून मिक्सरला वाटून त्याचा पावडर करून ठेवते. म्हणजे समजा ना एक 100 रुपयाचा जरी मी आणला, ते पॅकेट असतं ते 50-100 रुपयाला असे मिळतात. तर ते मला वाटतं 2-3 महिने जातात आरामात, म्हणजे जास्त नाही खाल्लं जात आमच्याकडे. आता ही पण मिरची मी वाटीन ना, त्यात गरम मसाला अजिबात नाही टाकणार, फक्त मिरची वाटून घेणार. आणि तर बघते चक्कीमध्ये वाटून घेईन. मला वाटतं होईल, वाटतं चक्कीमध्ये व्हायला पाहिजे. बघूया, प्रयत्न करून बघूया, नाही तर मग कुठे दळून मिळतं आहे हे बघावं लागेल मला. गरम मसाला कमीच खायचा, त्रास होतो गरम मसाला जास्त खाल्ल्यानंतर, जळजळतं खूप. मला वाटतं मागे एकदा मी शेअर केलेलं आहे तुमच्याशी, व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती गरम मसाल्याचा. तेव्हा मी मुंबईमध्ये राहायचे, त्यावेळेस मी पुण्यावरनं मागवला होता गरम मसाला. म्हणजे कुणालची आत्या आहे ना, म्हणजे भोपाळची मम्मी, त्यांनी मागवला होता. आणि तो गरम मसाला मी जो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला ना, 2 वर्ष मी तो गरम मसाला वापरला. खूप मस्त गरम मसाला झालेला, म्हणजे अजूनपर्यंत मी इथे गावी आल्यानंतर वापरला होता. नंतर संपल्यानंतर मग हे जे पॅकेट आहेत ना, जे मुंबईवरनं पाठवलं होतं कुणालच्या आजीने, ते मी आता वापरते असं. कारण ते गावी कसं कुठे मिळतं मला माहीत नव्हतं गरम मसाल्याचं, आता माहिती पडत चाललं आहे. त्याच्यामुळे ह्याच्या पुढे जर का संपलं मग इकडनं तराळ्यातनं मग घेता येईल. मग डीमार्टमध्ये मिळतो गरम मसाला बघा, पॅकेट बघा असं छोटे छोटे, पण ते जरा महाग पडतात. आणि म्हटलं जास्त आपण खात नाही, मग एवढं महागातलं म्हणून आणून करायचं काय, आणि ठेवायला परत म्हणजे खराब बिराब झालं तर परत एवढे पैसे वाया जाणार. म्हणून मग डीमार्टमधनं नाही घेत मी. हे असे बाहेर बघा एकत्र घेऊन बसतात ना, त्यांच्याकडनं घेतलं तरी पण चालून जातो. असं आपल्या बाजारात पण भेटतो ना मसाला, त्याशी बघितला होता. बघायला पाहिजे जर तळ्यामध्ये कुठे मार्केटमध्ये भेटतं ते. म्हणजे 1-2 पॅकेट जरी आणून ठेवलं ना तरी पण पावसाचे दिवस आरामात निघून जातील असं. तर सकाळी मिरच्या साफ करता करता मला 1 तास गेला. आता मी बाहेर सुकत घातल्यात, पण आज ऊन ना कमी आहे. हे बघा असं म्हणावं तसं ऊन नाही पडलेलं आहे, थोडं सावलीसारखं वाटतं आहे. वारा छान सुटला आहे, त्याच्यामुळेच मी आता इथे जरा 5 मिनटं बसले. आणि मिरच्या साफ केल्यामुळे हात ना माझे हे असे जळजळत आहेत. मग अशी काय झालं, चुकून माझा हात ना इथं असं पाठीला लागला, म्हणजे काहीतरी मी करायला गेली आणि चुकून माझा हात लागला माझ्या दुसरीकडे, आणि तो भाग पण असं जळजळतो आहे असं. म्हणजे मग असे साफ करताना काय वाटलं नाही, पण आता थोडंसं जरा हे होतं आहे. प्लास्टिकची पिशवी ना हातात घ्यायला पाहिजे होती. मला असं वाटलं की थोड्याशाच मिरच्या आहेत, एवढा काही त्रास होणार नाही, पण होतं आहे आता. मला वाटतं होईल, आपण आता काम करत राहिलो ना दिवसभर पाण्यामध्ये, मग होऊन जाईल. आता अजून भांडी घासायचे पडलेत, कपडेवर धुवायचे पडलेत, तर आराम पडेल.
आता मी घेते जेवण करायला. जेवणामध्ये आज मी डाळ भात भाजी चपाती, म्हणजे चपात्या माझ्या करून झाल्यात. वाघे आणि शेरून यांच्यासाठी नाश्त्यामध्ये द्यायच्या होत्या, म्हणून मग लवकर मी चपात्या करून घेतल्या. तर डाळीची रेसिपी तुम्हाला दाखवते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाळ ना अशी उकळताना दाखवली होती. तर आपल्या एका ताईंची कमेंट होती की डाळ तुम्ही कशी केली ते दाखवा म्हणून. साधी सिंपल आहे, पण म्हणजे असं म्हणेन की डाळ जेव्हा आपण शिजत घालतो ना तेव्हा आपण एखाद दोन वस्तू टाकल्या ना डाळीमध्ये खूप छान टेस्ट येते. छोट्याशा टिप्स आहेत त्या म्हणजे शेअर करते मी. चला पटकन करून घेऊया डाळीची रेसिपी. तर इथे बघा मी आता डाळ घेतलेली आहे. ही मी घेतली तुरीची आणि मसूरची मिक्स डाळ घेतली. त्यात मी टाकला टोमॅटो चिरून. लहान मुलं असतील तर बघा टॅमॅटो खायला कंटाळा करतात. आता आमच्याकडे कुणाला आवडत नाही शिजलेला टॅमॅटो खायला, त्याच्यामुळे असं मग मी डाळीत वगैरे टाकते अगोदरच, मग बरं पडतं, एकदम मॅश होऊन जातो. तुम्ही पण बघा करून, तुमची जर का लहान मुलं असतील तर अशा प्रकारे. त्यात आता टाकते थोडीशी हळद, थोडंसं हिंग, म्हणजे हे चवीला कसं छान लागते डाळ म्हणून मग ते हिंग वगैरे टाकायचं. आणि आता थोडंसं तेल टाकायचं. हे बघा पाव चमचा तेल टाकायचं, म्हणजे डाळ असते ना आपली ती बाहेर ओतू जात नाही. मुगाची डाळ बघा असते आपण शिजत घातली ना कुकरमध्ये का सगळी बघा बाहेर येते, आपण जरी डब्यामध्ये टाकलं शिजत तरी पण. त्याच्यामुळे अशा प्रकारे बघा करून तुम्ही तेल वगैरे टाकून बघा, छान चव येते. आता ह्यात गरजेप्रमाणे मी पाणी टाकते आणि कुकरमध्ये उकडून घेते. 3 शिट्ट्या झाल्या का शिजेल. तर डाळ बघा आपली शिजून झालेली आहे, गरम आहे. आता इथे फोडणीसाठी मी घेतलं आहे कढीपत्ता, 1 मिरची घेतले चिरून आणि लसूण, आणि हे थोडंसं खोबरं लागणार आपल्याला, आणि कोथिंबीर. चला पटकन फोडणी घालून घेऊया. इथे टोपामध्ये ना मी थोडंसं तेल टाकले, जरा गॅस पेटवते. तर तेल बघा आपलं गरम होत आलं आहे. त्यात मी टाकते आता राई. राई तडतडली का लसूण कढीपत्ता हे सगळं टाकायचं. कढीपत्ता, मिरची, लसूण आहे ना जरा लाल होत आले. आता आपण ही डाळ टाकूया. आता आपल्या गरजेप्रमाणे त्यात पाणी टाकायचं. ही डाळ की नाही थोडीशी ना पातळ करायची, म्हणजे पातळ असेल ना तर छान लागते खायला. त्यात मी टाकते खोबरं, शेंगाची शेंग असेल ना तर टाकायची, कोणाला आवडत असेल तर. कोथिंबीर. आता चवीप्रमाणे मीठ. आता चांगली ना उकळी येऊ दे डाळीला. आणि बघा 3 ते 4 मिनिटानंतर आपली ही डाळ मस्तपैकी तयार झालेली आहे. यात जर का शेंगाची शेंग असते ना अजून टेस्टी लागली असते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका. मस्त असे तयार झाले बघा. एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही. आता मी ते गॅस बंद करते, झाकण ठेवूया. आणि इथे भाजी पण माझी शिजते. आज ना मटकीची भाजी केली आहे, रश्शेवाली. ही पण झाली असेल. आता हा पण गॅस बंद करते. चला तर शेरू आणि वाघ्या यांना जेवायला द्यायचं आहे. कुणालचे बाबा जरा बाहेर गेलेत, म्हणजे आमच्या वाडीत ना जरा काम चालू झाले, ते रोडचं काहीतरी करतात त्याच्यामध्ये तिकडे गेलेत. तर कुणाल त्यांना आता जेवायला देईल. तर शेरू की नाही आज माझ्यावरती रागावलेलं आहे. का ते तुम्हाला सांगते. डॉक्टरांनी त्याला औषध दिलं होतं टॉनिकचं. म्हणजे काल बघा ते आले होते ना त्याला वॅक्सिन द्यायला, इंजेक्शन द्यायला, तेव्हा ते दिलेलं आहे त्यांनी. आणि तो प्यायला जरा हे करत होता, नाटक करत होता. तर त्याला असं गोड बोलून मी पाजलं. म्हणजे डॉक्टरांनी मला सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही द्या, त्याचं तोंड न उघडता पण आपल्याला पाजता येतं. आणि त्या पद्धतीने मी पाजलं. त्याच्यामुळे तो माझ्यावर रागावलेला आहे आणि कोपऱ्यात जाऊन तिथे झोपलेला आहे ह्या साईडला बघा. आता जेवायला म्हटलं ना का बघा उठतील सगळेजण. वाघ्या पळाला आहे आणि तो कपाटाखाली झोपलेला आहे, लपून बसला आहे. म्हणजे मी त्याला औषध पाजायला त्याने बघितलं ना वाघ्यांचं, तो जाऊन कपाटाखाली लपलेला आहे. तुम्हाला तर मी दाखवते. हा बघा. आता त्याला काय बांधलेलं नाही आहे, काय नाही काय नाही, असं सुट्टाच आहे. चला जेवायला चला. शेरू
वाग्या चला जेवायला, चला चला उठा, चला जेवायला चला. अजून काही दिसत नाही वाघ्याची हालचाल. शेरू आला बघा, हा बघा आला. चला जेवायला चला चला. हां वाघ्या आला. शेरू चला बेटा जेवायला चला. रागवला माझ्यावरती, रागवला तू. हां चला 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 चला. कुणाल चला ना जेवायला द्यायला घ्यायचं. चला जेवायला चला. चलो चला. एवढं ना रागवायचं. हा माझा शहाणा पोर आहे. चला चला उठा चला. चला जेवायला चला. चला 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 उठा चला. चला पटकन चला चला चला. ये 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 चल चल जेवायला येतं पटकन ये. बघू जेवायचं ना बेटा. चला जेवायला, चला जेवायला. एवढं रागवायचं नाही. पंखा लावू, पंखा लावू, पंखा लावते मी. दवा प्यायचा आहे. शेरू त्याला सगळं समजतं कुणाल, सगळं समजतं, सगळं माहिती आहे. मग अशी मी औषध लपवून ठेवलं आणि त्याला माझ्या हाताचा वास गेला, पण माझ्या हाताचा वास घेत होता. म्हणजे किती हुशार असतात बघा मुके हे जीव. बाहेर आमची वॉशिंग मशीनचा आवाज येतोय. चला ह्यांना जेवू द्या आरामात. या बाहेर आहे दोघांनी. तर कपडे सुकवले बघा आत्ताच, आणि हे पाय पुसणी जरा धुवून काढली. रोज धुते तरी पण नुसते मातीने लाल लाल होतात. आता वाजलेत मला वाटतं काहीतरी 2 वाजलेत. कुणालच्या बाबा अजून काय आले नाही आहेत. जेवायचं बाकी आहे आमचं. तर कुणाला आता वाटतं जेवायला, कारण ह्यांना उशीर होईल यायला. आणि आता सगळंच काम माझं लेट होणार आहे. ह्याच्या पुढचं जे असेल ते. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि कोणाकडे पाऊस असेल तर पाठवा आमच्याकडे.